नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी स्टडी रूम मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण शिकत आहोत नाउन. आज आपण बघणार आहोत की असे कुठले नाउन फॉर्म्स आहेत की त्यांच्यासोबत आपल्याला व्हर्बचा सिंग्युलर घ्यायचा आहे. व्हर्ब फॉर्म जो आहे तो सिंग्युलर घ्यायचा आहे. आपण जर बघितलं की त्यांना यस किंवा ईएस प्रत्यय असतो आणि त्यामुळे आपल्याला वाटतं की ते अनेकवचनी आहेत किंवा प्लुरल आहेत. तर ती प्लुरल नसतात, ती सिंग्युलर असतात. म्हणून त्यांच्यासोबत आपल्याला व्हर्ब फॉर्म जो आहे तो सिंग्युलर घ्यायचा असतो. असे कुठले कुठले शब्द आहेत ते आपण बघूयात आता. इथिक्स आहे, पॉलिटिक्स, इकॉनॉमिक्स, फिजिक्स, सिविक्स, ॲथलेटिक्स, बिलियार्ड्स, मॅथ्स हे शब्द आपल्याला अनेकवचनी वाटू शकतात, परंतु ते अनेकवचनी नाही आहेत, ते एकवचनी आहेत. म्हणून त्यांच्यासोबत हेल्पिंग वर्ब किंवा व्हर्ब जे आहेत ते वॉज किंवा इज किंवा हॅज किंवा व्हर्बचा पाचवा फॉर्म आपल्याला घ्यावा लागेल. डज सुद्धा आपण वापरू शकतो. आता एक्झाम्पलमध्ये आपल्याला दाखवलं की रन्स हे एक्झाम्पल जनरल घेतलेलं आहे की कशा प्रकारचा V5 असतो यासाठी ते उदाहरण घेतलेलं आहे. मागच्या काही व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे आपण एक्झाम्पल घेतले, ते एक्झाम्पल त्या V1 नुसार V5 नुसार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला. या व्यतिरिक्त सुद्धा काही शब्द आहेत ते आपण बघणार आहोत. मम्स दिसतंय, न्यूज दिसतंय, इनिंग्स दिसतंय, रिकेट्स किंवा रन्स ज्या स्पेसिफिक आपल्याला दिसतात त्या ठिकाणी 264 किंवा त्या ठिकाणी कुठलाही आकडा असू शकतो किंवा लिंग्विस्टिक्स हे शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे की ते अनेकवचनी नाही आहेत, दिसतात अनेकवचनी परंतु ते नाही आहेत. त्यांच्यासोबत आपल्याला ऑलवेज व्हर्बचा सिंग्युलर फॉर्म घ्यावा लागणार आहे. आता काही उदाहरणं बघूयात आपण की रन्सचं जे उदाहरण दिसतं या ठिकाणी 250 रन्स डॅश डॅश द बेस्ट स्कोअर. आता ह्या उदाहरणाचे काही उत्तर दिलेत यापैकी आपल्याला एक ऑप्शन निवडायचा आहे. इज त्या ब्लँकच्या ठिकाणी येईल किंवा आर येईल किंवा वेअर, नन किंवा काहीच नाही या प्रश्नाचं उत्तर. तर बघूयात काय घ्यावं लागेल आपल्याला. आताच आपण डिस्कस केले की रन्स ह्या ज्या आहेत 250 रन्ससाठी आपण या ठिकाणी इज घेणार आहोत, आर घेणार नाही आहोत. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. अशाच प्रकारचा एक प्रश्न बघणार आहोत आपण की त्यामध्ये आपल्याला करेक्ट सेंटेन्स निवडायचे आहेत. दुसऱ्या वाक्यामध्ये पॉलिटिक्स दिसते. पॉलिटिक्स जरी आपल्याला अनेकवचनी वाटत असेल तरी तो अनेकवचनी शब्द नाही आहे, तो सिंग्युलर आहे किंवा एकवचनी आहे. म्हणून या वाक्यामध्ये जे इज आहे ते बरोबर आहे. आता खालच्या वाक्यामध्ये एक एरर दिसतोय, हिज पॉलिटिक्स इज गुड. आता ही पॉलिटिक्स इज गुड अशी वाक्यरचना ग्रॅमॅटिकली चूक असते. त्याऐवजी आपल्याला पॉलिटिकल व्ह्यूज घ्यावं लागत असतं. म्हणून आणि पॉलिटिकल व्ह्यूज हा एक नसतो, अनेक आहेत, म्हणून त्यासोबत आपण आर घेतलेला आहे. तर ह्या प्रश्नामध्ये हा एरर आहे की पॉलिटिक्स ऐवजी पॉलिटिकल व्ह्यूज आर असं जर दिलेलं असतं तर ते वाक्य बरोबर आलं असतं. म्हणून वरील तीनही वाक्यापैकी फक्त दुसरं म्हणजे बी किंवा दुसरं जे वाक्य आहे ते बरोबर आहे आणि हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणून वरील वाक्यापैकी फक्त बी किंवा 2 हे करेक्ट सेंटेन्स आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये शिकलं की कुठले शब्द जे आहेत ते आपल्याला अनेकवचनी वाटतात परंतु त्यांच्यासोबत आपल्याला सिंग्युलर फॉर्म व्हर्बचा घ्यावा लागत असतो. थँक्यू.